श्री स्वामी समर्थ आध्यात्मिक जीवनात आपले स्वागत आहे. आज मी सर्व भक्तांना ब्रह्मांडनायक राजाधिराज श्री स्वामी समर्थांची एक गोष्ट सांगत आहे. ही गोष्ट महाराजांची बखर यामधली आहे. अक्कलकोट नगरात श्री स्वामी समर्थांची कीर्ती सर्वत्र पसरलेली होती. त्याकाळी अक्कलकोटला राजेशाही होती. तेथील राजे मालोजी राजे होते. हे देखील महाराजांचे भक्त झाले होते. त्यांच्याकडे एक हत्ती होता. गावात महिपाल देवळाजवळ राजाच्या हत्तीला बांधण्याची जागा होती. आता तिथे एक शाळा बांधली आहे. तो हत्ती खूपच पिसाळलेला होता. प्रत्येक येणाऱ्या जाणाऱ्या लोकांना तो आपल्या सोंडेने लोकांवर दगड मारत असे. त्या हत्तीला महिपालाने साखळदंडाने बांधून ठेवले होते. तरीही तो आपल्या सोंडेने लोकांना दगड मारू लागला. लोकांना खूप भीती वाटू लागली. शेवटी मालोजी राजे खूपच त्रासले आणि त्यांच्या मनात त्या हत्तीला गोळी घालून ठार करावे असा विचार आला. एक दिवस असेच महाराज हत्तीला कंटाळून श्री स्वामी समर्थांच्या दर्शनासाठी आले. महाराजांना राजेसाहेब विचार लावले, सध्या आमच्याकडचा हत्ती खूपच माजला आहे. तो लोकांना दगड मारतो. लोकांना त्याची भीती बसली आहे. असल्या प्राण्याला गोळी घालून ठार केलेले बरे. हे ऐकताच महाराज म्हणाले, चला आपण बघू. असं म्हणून महाराज निघाले. त्यांच्याबरोबर त्यांचे सेवेकरी पण निघाले. सगळे लोक घाबरले. ते महाराजांना सांगू लागले, महाराज तुम्ही त्या हत्तीजवळ जाऊ नका. ब्रह्मांड नायक असते. त्यांची सत्ता सर्वांवर चालते. महाराजांच्या बरोबर बरेच लोक निघाले. परंतु त्या हत्तीने दगड आपल्यावर मारले तर या विचाराने अर्धे अर्धिक लोक हळूहळू गायब झाले. स्वतःच्या जीवाला घाबरून निघून गेले. महाराजांचे सच्चे सेवेकरी चोळप्पा आणि बाबा यादव हे दोघंच त्यांच्यासोबत राहिले. महाराज हत्तीजवळ पोचले. अगदी त्याच्या समोर जाऊन उभे राहिले आणि हत्तीला म्हणाले, माजलास काय रे, स्वतःचा अभिमान सोडून दे. सर्वांशी चांगले वाघ, असे स्वामी जोरात त्याला म्हणाले. त्याबरोबर हत्ती दोन पायांवर श्री स्वामी समर्थांच्या समोर येऊन बसला. त्याच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. त्या हत्तीला आपले जीवन कृतकृत्य झाल्याचे वाटले. अशा प्रकारे मुके प्राणी देखील महाराजांपुढे नतमस्तक झाले. त्यांना स्वामींचा अधिकार कळला. तो हत्ती पण गायीप्रमाणे शांत झाला. महाराजांना शरण गेला. तसेच आपण पण आपल्या अहंकार बाजूला करून महाराजांचे नामस्मरण करावे व आयुष्य चांगले जगावे आणि महाराजांना शरण जावे. हेच यातून सिद्ध होते.